नमस्ते मैत्रिणींनो, आईच्या तडक्यामध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे। मी आज तुम्हाला दही भात करून दाखवणार आहे, जिरा दही भात। त्याच्यासाठी माझ्याकडे हे शिजवलेला भात आहे। मी दही घेतलेला आहे, मिरची, कोथिंबीर, जिरं आणि हिंग घेतलेला आहे आणि थोडं दूध घेतलेलं आहे। तर आता पहिले आपण कढईमध्ये तेल गरम करून घेऊया। मी तेल गरम करायला टाकलेलं आहे। त्याच्यामध्ये आपण जिरं घालूया, अर्धा चमचा जिरं टाका, कढीपत्ता टाका आणि मिरची आणि थोडा हिंग घाला। तर त्याच्यामध्ये आपण भात घालूया। चांगला खालीवर करून परतून घ्या त्याला। भात चांगला गरम झाल्यानंतर त्याच्यात आपण मोठे चमचे दही घाला, 2 चमचे दही घाला मोठे, आणि 2 चमचे दूध घाला। चांगलं हलवून घ्या ते। आता हा भात पटकन होऊन जातो, मुलांना पण आवडतो खूप। आपल्याकडे शिळा भात वगैरे राहिलेला असतो ना, असा केल्यानंतर सर्वांनाच आवडेल आणि सर्व आवडीनं खातील बघा। आणि तुम्ही पण हा भात करून बघा, तुम्हाला सुद्धा खूप आवडेल। मुलांच्या टिफिन मध्ये पण तुम्ही देऊ शकता हा भात, छोटी छोटी मुलं आवडीनं खातील। त्याच्यावरती आपण झाकण ठेवूया, थोडी वाफ येऊन देऊया। हा बघा, आपला भात तयार। 5 मिनिटात आपला भात तयार होऊन जातो। आपल्याकडे शिळा भात जास्त कोणी खायला बघत नाही ना, तर असा केला ना की सर्वांना आवडेल। तुम्ही असा करून बघा। मी आता हा प्लेट मध्ये काढून घेते। त्याच्यावरती आता कोथिंबीर घालूया। हा भात खूप छान होतो, खूप छान लागतो। तुम्ही पण हा करून बघा आणि खाऊन बघा।